नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम चवदार अशी मसूरची डाळीची आमटी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा, मसूरची डाळ 125 ग्रॅम घेतलेली आहे. तिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि थोड्याशा पाण्यामध्ये मी भिजत ठेवलेली आहे. त्यासाठी बघा, टोप गरम करत ठेवलेला आहे आणि आपण तेल टाकून घेऊया. तेल 1 ते 1.5 चमचा टाकायचं आणि चांगलं कडक गरम होऊन देऊ द्या. तेल चांगलं गरम झालेलं आहे तर गॅस बारीक करायचा आणि 1 चमचा जिरे मोहरी, जिरे जास्त टाकलेले आहेत, मोहरी कमी, कढीपत्ता आणि 1 लाल मिरची आहे. ही थोडंसं हलवून घेतल्यानंतर त्यात 2 चिमूट हिंग पावडर आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बारीक एकदम कापून घ्यायचा, एकदम बारीक कापायचा. आता हा थोडासा आपण परतून घेऊया. कांदा बघा एवढा परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद मिक्स करून घेऊया आणि 1 गड्डी लसूण आहे आणि 1 इंच आलं आहे, असे कुटून घेतलेलं आहे. बारीक पेस्ट करून टाकली तरी पण चालेल. आता हे हलकंसं परतून घेऊया आपण. लसूण आणि आलं टाकल्यावर पेस्ट परतून घेतलेलं आहे 1 मिनिटभर चांगलं. त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचं टमाटर बघा असं बारीक कापले आणि असाच बारीक एकदम कांदा पण कापलेला होता. आता हे पण आपण थोडंसं परतून घेऊया. चांगलं बघा परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण मसाला टाकून घेऊया. तर तिखटाप्रमाणे खाली लाल मिरची पावडर आहे, तिखटवाली मिरची पावडर आहे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका. मी 2 चमचे टाकलेले आहे आणि 1 चमचा गरम मसाला पावडर आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आपल्याला ह्याच्यामध्ये आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. आपल्याला थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं. चांगलं परतून घेतलं आहे बघा मिरची पावडर आणि कोथिंबीर टाकल्यानंतर. आता ह्याच्यामध्ये ही आपण जी मसूरची डाळ जी पाण्यामध्ये धुवून भिजत ठेवली होती, थोडा वेळ ठेवली होती, जास्त वेळ काय ठेवायची नाही आहे. जोपर्यंत आपलं हे फोडणी होती तोपर्यंत ठेवली होती. आता ही चांगली आपण परतून घेऊया या मसाल्यामध्ये. डाळ टाकल्यानंतर बघा चांगलं परतून घेतलेलं आहे आणि गॅस आपला अजून पण मीडियमच आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला बघा गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी आमटी पाहिजे असेल ना तेवढी टाकायचं पाणी, पण थंड पाणी टाकू नका, गरम पाणी टाका. गरम पाणी टाकलेलं आहे. चांगलं मिक्स करून घेतले बघा. पाणी वतल्यानंतर जेवढी पाहिजे आपल्याला आमटी ना तेवढीच टाकायची आणि ह्याच्या चवीप्रमाणे मीठ टाकायचं. तर मी मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही बारीक मीठ टाकलं तर चालेल. आणि मिडियम गॅसवर आपण ह्याला आता शिजवून देऊया. डाळ बघा चांगली आपली उकळलेली आहे. तर बघा अशा पद्धतीत झालेली आहे. आता हिला आपल्याला अजून शिजवून द्यायचे. तर वरून थोडीशी आपण अजून कोथिंबीर टाकूया. आपण फोडणीमध्ये पण टाकली होती, म्हणजे त्याची चव चांगली येते. आणि हे आता मीडियम गॅसवर आपण चांगली शिजवून देऊया. डाळ बघा आपली झालेली आहे, मस्त अशी झालेली आहे आमटी. ह्याच्यापेक्षा जर तुम्हाला पातळ पाहिजे असली तर करायची, मस्त अशी चवीला 1 नंबर लागते. तुम्ही भातावर खा, भाकरी, चपाती, ज्वारीची भाकरी, पुरीवर जरी खाल्ली तरी मस्त डाळ लागते. ही जर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.